नमस्ते. मी अंड्याचा झटपट रसा बनवून दाखवते. त्याचं साहित्य बघा. मी 2 अंडी घेतले. हा मसाला आहे, म्हणजे घरचा मसाला आहे, कोकणी मसाला. ही हळद आहे, थोडीशी घेतली आहे, आणि मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. आणि ह्याच्यासाठी आहे ना, हे आपल्याला आता कच्चं वाटप करायचं आहे आणि ते नंतर फ्राय करायचे. आता समजा तुम्हाला मसाला बनवायला वेळ लागत असेल ना, तर आपण अशी आयडिया करायची. कारण हे पहिलं कांदा खोबरा आहे ना, पहिला भाजायचा असतो. पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी आज तुम्हाला आता रेडी दाखवणार आहे. एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, हे अद्रक लसूण घेतलं आहे बारीक करून, हे खोबरं, सुकं खोबरं अर्धी वाटी आहे, आणि थोडीशी कोथिंबीर आहे. आता हे मी सगळं आहे ना तुम्हाला म्हणजे रेडी पटकन करण्यासाठी आहे ना, झटपट. याच्यासाठी हे आता मी डायरेक्ट मिक्सरला लावून घेणार आहे आणि नंतर हा मसाला मी फ्राय करणार आहे. आता मी पहिलं आहे ना हे सर्व मिक्सरला लावून घेते. आणि ह्याच्यासाठी आहे ना, मी कोळंबी फ्राय केली होती ना पहिली माझी डिश, त्याचा हा मसाला उरलेला, हा मसाला पण मी अंड्यामध्ये फ्राय करायला घेणार आहे, यूज करणार आहे. आणि हे तेल आहे, म्हणजे आता मी डीप फ्राय पहिली माझी डिश केलेली आहे ना कोळंबी, त्याचं हे तेल उरलेलं. हे कसं ओतून नाही टाकायचं आणि फेकायचं पण नाही. हे आपण नॉनव्हेजमध्ये आपण हे यूज करायचं. आता हा मसाला आहे ना सगळा कच्चा वाटून घ्यायचा आहे. म्हणजे समजा आपल्याला घाई असेल ना, तर पटकन कांदा खोबरा भाजायचं नाही, मग असं पटकन करून घ्यायचं आणि ते तेलामध्ये फ्राय करायचं फोडणी देताना. जसं खोबरा वगैरे आहे ना सगळं एकदमच घ्यायचा, जसं भांड्यामध्ये राहील तसं वाटायचं. कोथिंबीर नसली तरी चालेल, असं काही नाही. कारण आम्हाला त्या टायमाला कोथिंबीर वापरायची पण माहिती नाही होती, तेव्हा आम्ही पिकवायची, भाजीपाला पिकवायचे तेव्हा. आणि कोथिंबीरची झाडं आहे ना जास्त झाले की उकलून टाकायची. तर मुंबईला आल्यावर माहिती पडलं कोथिंबीर पण जेवणात वापरतात. आता हे आता चांगली मस्तपैकी पेस्ट बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे मी वाटून घेतलं आहे मस्त पेस्ट बनवून, एकदम बारीक. पाणी नाही टाकलं आहे, पण चांगलं हे म्हणजे तेलामध्ये परतवायचं आहे ना, त्याच्यासाठी पाणी नाही टाकायचं. गॅस पेटवला आहे आणि भांडं पण आता ठेवलं आहे, ते तापलं आहे. तोपर्यंत नाही, हे आपलं कोळंबी तळलेलं तेल असतो ना, असं मच्छीचं फ्राय केलेलं वगैरे, हे असं आपल्याला पाहिजे तेवढं 2-3 चमचा घ्यायचं, म्हणजे ते मच्छीमध्येच यूज करायचं. आणि बाकीचं उरलेलं तेल आहे ना, हे पेल्यामध्ये नाही तर डब्याचं झाकण असलं डब्यामध्ये आहे ना, हे झाकून व्यवस्थित ठेवायचं. आता तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये हे मसाला वाटला आहे ना, हे आता सर्व त्याच्यामध्ये मी टाकते. हा मसाला सर्व त्याच्यामध्ये टाकून तेलामध्ये टाकून आहे ना, आता त्याची मस्तपैकी फ्राय बनवून घेते. मी दाखवते तुम्हाला. म्हणजे कांदा खोबरा कसा पहिला भाजायला लागतो, थंड करायचा, त्याच्यानंतर ते मिक्सरला वाटायचं, म्हणजे त्याला टाईम जातो. आणि असं केलं ना की आपलं ते पटकन होतं झटपट. आता मी गॅस फास्ट करते, म्हणजे ते आपलं फोडणी देताना कसं गॅस कमी करायचा, म्हणजे हातावर तेल उडतो ना, म्हणून. आता ह्याला आपण आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. हे मसाला मस्त 6 मिनटं मी असा फिरवून घेतला आहे, चांगला तरसवून. आता याच्यामध्ये आहे ना बाकीचं साहित्य टाकते. हे मसाला टाकते, म्हणजे अर्धा चमचा घेतला आहे. हे हळद आहे थोडीशी. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला पाणी ओतायचं आहे. हे आता आपल्याला मसाला वाटला आहे ना मिक्सरचा भांडा, ह्याच्यामध्ये ते पाणी टाकून हे भांडं घ्यायचं. आणि मी आता कोळंबी फ्राय केली होती ना, त्याचं हे मसाला उरलेला आहे ना, तो पण असं त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे काय वेस्ट नाही घालवायचं. आणि आता रस्सा आहे ना आपल्याला जेवढं पाहिजे तेवढा पातळ करायचा. जेवढ्या भातावर आपल्या माणसांना पुरेल ना, 4-5 माणसांना, तेवढ्या पद्धतीने करायचा. कारण आपल्याला हा अंड्याचा रस्सा बनवायचा आहे. आता याला कड आला ना, मग याच्यामध्ये अंडी फोडून टाकायची. मी आता पाणी टाकून आहे ना असं एवढं असं केलं आहे घट्ट बघा. म्हणजे जास्त पण पातळ नाही चांगला आणि घट्ट पण नाही चांगला, कारण आपल्याला भातावर घ्यायचं आहे ना, म्हणून. आता याला चांगला कड यायला द्यायचा आणि त्याच्यानंतर अंडा फोडून टाकणार मी. आता मस्त कड आलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये अंडा फोडून टाकणार आहे, ते पण कसं ते बघा, इथे दाखवा.
2 अंडी घेतली आहे. हे अंडा आहे ना चांगलं असं जरा फेटायचं. आता हे अंडं फेटलेलं आहे ना, हे त्याच्यामध्ये ओतायचं आणि ओतून झालं ना की लगेच चमच्याने ढवळायचं. हे आपलं अंड्याचं सार म्हणजे अंड्याचा रसा मस्त छान झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. पहिलं मीठ कमी पडलं तरी चालेल, पण नंतर चाकून बघायचं आणि मीठ टाकायचं. त्याचा खार झालं तर परत मग वांदे होतात. अंड्याचा रस्सा मस्त छान झालेला आहे. आता मी त्याला एक उकळी येते, काढते आणि तुम्हाला दाखवते. मस्त उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करते. अंड्याचा रस्सा मस्त छान झालेला आहे. असा तुम्ही पण बनवा मस्त.